Hello friends, we have seen the last 3 videos, and in these last 3 videos we are discussing about the second lesson, that is periodic classification of element. And I hope you enjoy these 3 videos and all the concepts are related to the second lessons are you better understanding. So today we are going to learn the next topic, the next lesson, that is the lesson number 3. It is a very important lesson. According to our board examination, it is a very easy lesson. Okay, the lesson number 3, that's name was the chemical reaction and equation. Okay, so in this lesson we are discussing about that the sum point. The first important point is that what is meant by the chemical reaction, and then what are the means of the chemical equation. And in these chemical equations we are discussing about that the definition of the word equation and chemical equation. Then next point we are discussing about that how to write, how to balance the chemical equations, and whenever we had to balancing the chemical equation, whenever we had to write the chemical equations, which rules we can follow. This topic we are also discussing in this lesson. The next topic, the most important topic, is that how to balance chemical equation. Okay, the next topic, it is a very easy topic. There are the types of chemical reaction, and in this type we are discussing about that 9 to 10 types of the chemical reaction. Then the small topic, that is the factor affecting on the rate of chemical reaction. त्याचबरोबर याच्यामध्ये रासायनिक अभिक्रियेच्या वेगावरती परिणाम करणारे घटक याच्याबद्दल सुद्धा आपण अधिक चर्चा या लेसन मध्ये करणार आहोत. देन नेक्स्ट टॉपिक, दॅट इज द सेकंड लास्ट, दॅट इज द करोजन, अँड लास्ट टॉपिक द रॅन्सिडिटी. ओके, या वर्षी बोर्डाच्या परीक्षेला 2020 च्या परीक्षेला ज्या टॉपिक वरती 5 मार्काचा प्रश्न विचारला गेला तो टॉपिक म्हणजे करोजन. अशा एवढ्या सगळ्या मुद्द्यांचा आज आपण विचार करणार आहोत. All these points we are discussing about that the lesson number 3, that is the chemical reaction and equation. First of all we are discuss about the some important topics and board questions. ओके, सो हम लोग आगे बढ़ते हैं. चला आपल्याला पुढे जायचं आहे. आता आपण एक एक टॉपिक्सला या ठिकाणी बघायला सुरुवात करू. तुम्ही मी सांगितल्याची मागाशी तर तुम्ही आपल्या आधीचे 3 व्हिडिओज बघितलेले असतील, तुम्हाला ते समजलेले असतील आणि मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही त्या विचारा, शेअर करा, म्हणजे आपल्याला अधिक त्याच्याबद्दल जाणून घेता येईल. आज आपण 3ऱ्या धड्याला सुरुवात करत आहोत. त्याचं नाव आहे रासायनिक अभिक्रिया आणि रासायनिक समीकरण. अतिशय सोपा धडा, अतिशय महत्त्वाचा धडा आहे मुलांना. याच्यावरती एक एमसीक्यू दरवर्षी बोर्डाच्या परीक्षेला विचारलं जातं. त्याचबरोबर या वर्षी 5 मार्काचा प्रश्न सुद्धा याच्यावरती विचारला गेलेला होता. एक गिव्ह रिझन सुद्धा याच्यामध्ये. जसं आपण या टॉपिक वरती चर्चा करू त्याबद्दल आपण अधिक माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आता आपण सुरुवात करतो आहोत आपल्या पहिल्या टॉपिकला. ओके, त्याच्यामध्ये मग पहिल्या टॉपिक वरती आता आपल्याला काय बघायचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल वी आर डिस्कसिंग अबाउट दॅट the 2 most important concepts, that is the physical change and chemical change. Okay, these 2 concepts you had already learned in that the lower standard. ह्या सगळ्या गोष्टी भौतिक बदल आणि रासायनिक बदल याच्याबद्दल काय आपण जे काय आहे ते लहान वर्गांमध्ये आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. त्याच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत डू यू नो मध्ये, त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला प्रश्न दिसत आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे एकदा आपण बघू आणि मग पुढे आपण जायला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. ओके, 3 प्रश्न मी बघितलेले आहेत. त्याचबरोबर एक चार्ट सुद्धा तुमच्या टेक्स्टबुक मध्ये दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही तुम्हाला प्रोसेसेस दिलेले आहेत आणि याच्यामधून आपल्याला आयडेंटिफिकेशन करायचं आहे की याच्यातल्या केमिकल प्रोसेस कोणत्या आहेत आणि फिजिकल प्रोसेस कोणत्या आहेत हे ठीक करायचं आहे. चला तर मग आपण बघूया एक एक आपण सगळ्या प्रोसेस बघत आहोत की केमिकल कोणत्या आहेत आणि
म्हणजे रासायनिक प्रक्रिया कोणत्या आहेत आणि भौतिक प्रक्रिया कोणत्या आहेत. ओके, चला. ओके, आता from this activity we had to getting the two new concepts. The first concept, that is the physical change, and second concept is that the chemical change. ओके, वरची ऍक्टिव्हिटी केल्यानंतर आपल्याला दोन नवीन कन्सेप्ट बघायला मिळाले. म्हणजे जे आपण सांगितलं की आपण ज्या 5th स्टँडर्ड 6th स्टँडर्ड 7th स्टँडर्डला लोअर स्टँडर्ड मध्ये आपण शिकलेलो आहोत. पहिली कन्सेप्ट फिजिकल चेंज, ज्याला म्हटलं जातं भौतिक बदल, आणि दुसरी आहे केमिकल चेंज, ज्याला म्हटलं जातं रासायनिक बदल. सो व्हॉट इज मीन बाय द फिजिकल चेंज? भौतिक बदल म्हणजे काय? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे का द चेंज इन विच नो न्यू सबस्टन्स इज फॉर्म. ओके, म्हणजे ज्या बदलामध्ये नवीन पदार्थ तयार होत नाही त्याला आपण भौतिक बदल, फिजिकल चेंज असं म्हणतो. मग याच्यामध्ये काय होतं? ओनली स्टेट ऑफ द सबस्टन्स इट विल बी द चेंज. फक्त पदार्थांच्या अवस्था बदलतात, त्यांचे बेसिक फंडामेंटल प्रॉपर्टीज डज नॉट चेंज. त्यांच्या मूलभूत गुणधर्म जे काय आहेत, ज्या फंडामेंटल प्रॉपर्टीज आहेत, ह्या बदलत नाही. म्हणजेच काय? नो न्यू सबस्टन्स इज फॉर्म. द प्रपोर्शन ऑफ द ओरिजिनल सबस्टन्स इज कॉन्स्टंट इन द फिजिकल चेंज. सो व्हाट आर द एक्झाम्पल ऑफ फिजिकल चेंज? Water is converted into ice and ice is converted into water. It is a physical change. आपण वरती बघितलेलंच आहे. Then second example, wax is converted into candle and candle is converted into again wax. म्हणजे या दोन उदाहरणांमध्ये काय होतं आहे की आपण बर्फापासून पाणी बनवलं किंवा पाण्यापासून बर्फ बनवलं किंवा पाण्यापासून वेपर्स याच्या वाफेत रूपांतर करणं. ओके, आणि वाफेचं रूपांतर परत पाण्यात करणं. म्हणजे याच्यामध्ये कुठलाही नवीन पदार्थ तयार होत नाही. त्यांच्या फंडामेंटल प्रॉपर्टीज ह्या सेम आहेत. फक्त काय होत आहे? स्टेट ऑफ चेंज, पदार्थाची अवस्था बदलते आहे, आणि म्हणून याला आपण म्हटलेलं आहे फिजिकल चेंज. याच्यात कुठलाही नवीन पदार्थ तयार होत नाही. देन सेकंड टाइप, दॅट इज द केमिकल चेंज. याला म्हटलं जातं रासायनिक बदल. मग फिजिकल चेंजच्या अपोजिट ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी घडतात, दॅट इज द केमिकल. In a chemical change, a new substance is formed. When one or more substances are react with each other, they can be sharing of the bondings. Okay, they can be sharing of the electrons, and therefore it is a permanent change. Okay, chemical बदल, रासायनिक बदलामध्ये काय होतं? तर रासायनिक बदल घडताना याच्यामध्ये नवीन पदार्थ तयार होतो, आणि हा तयार झालेला नवीन पदार्थ याच्यामुळे काय होतं की त्यांचं मॅटर ऑफ कंपोजिशन चेंज होतं. त्यांचे गुणधर्म बदलतात, त्यांचे रासायनिक गुणधर्म बदलतात, त्यांच्यामध्ये नवीन बंध तयार होतात, त्यांच्यामध्ये एक्सचेंज ऑफ आयन्स घडतात, आणि परिणामी नवीन पदार्थ होतात. मी सांगितलं दिस इज द परमनंट चेंज. हा तात्पुरत्या स्वरूपाचा बदल नाही, हा कायम स्वरूपाचा बदल आहे. वी डू नॉट गेन द ओरिजिनल सबस्टन्स. याच्यामध्ये आपण मूळचा पदार्थ, ओरिजिनल पदार्थ परत मिळवू शकत नाही. मग असे कोणते कोणते उदाहरण आपल्याला सांगितली? सगळ्यात सोपं उदाहरण रायपनिंग ऑफ द मँगो. बरोबर आहे, कैरीचं रूपांतर मँगो मध्ये होणं. म्हणजे आपण कैरी पासून आपण आंबा मिळवतो, पण परत आंबापासून आपण कैरी बनवू शकत नाही. देन रायपनिंग ऑफ द फ्रुट्स, फळं पिकणं, रोकिंग ऑफ द व्हेजिटेबल्स. ओके, भाज्या खराब होणं. ओके, मिल्क इज कन्वर्टेड इनटू कर्ड. दुधाचं रूपांतर दह्यामध्ये होतं. आपल्याला माहिती आहे, आपण 9th स्टँडर्डला ऑलरेडी ते लर्न केलेलं आहे. ओके, की त्याच्यामध्ये बॅक्टेरिया वाढतो, आणि मग ते कशा पद्धतीने त्याचं कन्व्हर्जन याच्यामध्ये होतं आपण ते बघितलेले. प्रोबायोटिक्स योगर्ट ही नावाची कन्सेप्ट आपण 8 नंबरच्या लेसन मध्ये आपण 9th ला शिकलेले होते. ओके, म्हणजे या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर फिजिकल चेंज अँड केमिकल चेंज, what are the differences between physical and chemical change? Most of the time you ask the questions in your board examination, what is the difference between physical and chemical change, physical process or chemical process. परीक्षेत तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की भौतिक बदल आणि रासायनिक बदल याच्यात काय फरक आहे, किंवा काही उदाहरणे तुम्हाला दिलेली असतील आणि या उदाहरणांमधून तुम्हाला आयडेंटिफाय करायला लावतील. आयडेंटिफाय द दिस मेकिंग द टू ग्रुप्स, दॅट इज द फिजिकल अँड केमिकल. आणि मग त्याच्यामधून आपल्याला तुम्हाला ओळखायला लावतील की भौतिक बदल कोणते आहेत आणि रासायनिक बदल कोणते
आहे. ओके, आता हे बघितल्यानंतर याच्यावरून आपल्याला केमिकल चेंज मधून आपल्याला केमिकल रिएक्शन नावाची कन्सेप्ट आपल्याला पुढे येते. मग केमिकल रिएक्शन म्हणजे काय? व्हेन two or more element, two or more compounds are react with each other, they can form the bonding, they can share the electrons and a new substance is formed. म्हणजे दोन किंवा दोनापेक्षा अधिक मूलद्रव्य, दोन किंवा दोनापेक्षा अधिक कंपाऊंड्स असतील, हे एकमेकांबरोबर रिएक्ट होतात. हे एकमेकांबरोबर बॉन्डिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स, शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स करतात एकमेकांबरोबर. ते एक्सचेंज ऑफ द आयन्स ठिकाणी, आणि हे एक्सचेंज ऑफ द आयन्स घडून आल्यानंतर यांच्यापासून एक नवीन पदार्थ मिळत असतो. याला आणि ही जी प्रोसेस घडते, ही जी प्रक्रिया घडते, दिस प्रोसेस इज कॉल्ड एज द केमिकल रिएक्शन. लक्षात ठेवायचे की केमिकल रिएक्शन इट इज अ concept is related to the chemical change. केमिकल चेंज का घडतो? बिकॉज द केमिकल रिएक्शन टेक प्लेस. रासायनिक अभिक्रिया घडते म्हणून रासायनिक बदल घडतो. जर रासायनिक अभिक्रिया घडलीच नाही तर रासायनिक बदलच घडणार नाही आणि मॅटर ऑफ कंपोजिशन चेंज होणार नाही. मग तो नवीन पदार्थ मॅटर ऑफ कंपोजिशन चेंज होताना केमिकल चेंज मध्ये रासायनिक अभिक्रिया घडल्यानंतर जो न्यू सबस्टन्स फॉर्म होतो, त्या न्यू सबस्टन्सचे गुणधर्म, त्याच्या प्रॉपर्टीज ह्या वेगळ्या असतात. ओके, सो that is the concept of physical change and chemical change and then chemical equations. I hope you got these two concepts. So we are going to the next concept. आता पुढे या ठिकाणी एक एक्सपेरिमेंट तुमच्या टेक्स्टबुक मध्ये दिलेला आहे. ओके, त्या एक्सपेरिमेंटचे उत्तर मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो आहे. तुम्ही बघायची, व्यवस्थित टिक करून घ्यायची आहे. याच्याबद्दल अधिक माहिती तुम्ही ज्या वेळेला शाळेमध्ये एक्सपेरिमेंट्स कराल त्यावेळेला त्याच्याबद्दल अधिक माहिती तुम्हाला समजेल. त्याने तो बेसिक एक्सपेरिमेंट दिलाय की हाऊ वॉज ऑपरेटिंग द केमिकल रिएक्शन, की रासायनिक अभिक्रिया कशी घडून येते. ठीक आहे, मग आता रासायनिक अभिक्रिया झाल्यानंतर आपल्याला दोन महत्त्वाच्या कन्सेप्ट बघायच्या. पहिली कन्सेप्ट जी बघायची ती म्हणजे रिएक्टंट, ज्याला मराठीमध्ये म्हणतात अभिक्रियाकारक. लक्षात ठेवा, त्याचं मराठीमध्ये नाव आहे अभिक्रिया कारक. आणि दुसरी बघायची आहे ती म्हणजे प्रॉडक्ट, याला मराठीमध्ये म्हणतात उत्पादित. ओके, कोणत्या दोन कन्सेप्ट आहेत? रिएक्टंट अँड प्रॉडक्ट, अभिक्रियाकारक आणि उत्पादित. दीज टू कन्सेप्ट्स आर रिलेटेड टू द केमिकल रिएक्शन. या दोघही संकल्पना रासायनिक अभिक्रियेच्या संदर्भात आहेत. मग आता व्हॉट इज मीन बाय द रिएक्टंट? अभिक्रियाकारक म्हणजे काय? सोपा प्रश्न आहे. ज्यांच्यामध्ये अभिक्रिया घडून येते यांना म्हणायचं अभिक्रियाकारक. द रिएक्शन टेक प्लेस बिटवीन दीज टू सबस्टन्सेस, इट इज कॉल्ड एज द रिएक्टंट. द रिएक्शन टेक प्लेस बिटवीन दीज टू सबस्टन्स किंवा द फॉर्मेशन ऑफ द बॉन्ड, ओके, किंवा डिसोसिएशन ऑफ द बॉन्ड बिटवीन दीज सबस्टन्स, इट इज कॉल्ड एज द रिएक्टंट. ज्यांच्यामध्ये बॉन्ड तयार होतात किंवा ज्यांच्यामध्ये बॉन्ड सेपरेट होतात, ओके, यांना म्हटलं जातं रिएक्टंट, अभिक्रियाकारक. पुढचे आहे प्रोडक्ट. प्रोडक्ट म्हणजे काय? व्हेन वन और मोर एलिमेंट्स, व्हेन वन और मोर कंपाउंड्स आर रिएक्ट विथ ईच अदर्स, दे कॅन एक्सचेंज विथ ईच अदर्स, दे कॅन दे कॅन form the bond with each others, then newly substances form. ज्या वेळेला दोन किंवा एक किंवा अधिक कंपाउंड्स एकमेकांबरोबर अभिक्रिया करतात आणि त्यांच्यापासून एक नवीन पदार्थ तयार होतो, याला म्हटलं जातं प्रोडक्ट, याला म्हणतात उत्पादित. लक्षात ठेवायचंय, तुम्हाला मी दोन कॉन्सेप्ट सांगितले, एक म्हणजे रिएक्टंट आणि दुसरे म्हणजे प्रोडक्ट. नाउ व्हॉट इज मीन बाय रिएक्टंट? द रिएक्शन टेक प्लेस बिटवीन these two substances, it is called as the reactant. And what is mean by the product? The reaction when one or more elements, when one or more compounds are react with each other and one new substance is formed, it is called as the product. ज्या दोन पदार्थांमध्ये अभिक्रिया घडते त्यांना म्हणायचं अभिक्रियाकारक, आणि ज्या दोन पदार्थांमध्ये अभिक्रिया घडून नवीन पदार्थ तयार होतो याला म्हणायचं उत्पादित किंवा प्रोडक्ट. मग आता याचं आपण एक उदाहरण बघूया. समजा कार्बन, ऑक्सिजन, CO, ओके, हा सिंपल फॉर्म आहे. इट इज नॉट अ बॅलन्स इक्वेशन. ओके, हे संतुलित केलं नाही, फक्त आपण ते कच्च्या स्वरूपात लिहिलेलं आहे. मग आता याच्यामध्ये जर आपण बघितलं कार्बन आणि
oxygen is react with each other, we gives out the CO2. कार्बन डायऑक्साइड म्हणजे कार्बन आणि ऑक्सिजनची अभिक्रिया झाल्यावर आपल्याला काय मिळतंय, तर आपल्याला कार्बन डायऑक्साइड मिळतंय. मग याच्यामध्ये कार्बन आणि ऑक्सिजन हे दोघं काय आहेत, these are the reactant. हे आहेत आपले अभिक्रियाकारक, कारण की अभिक्रिया यांच्यामध्ये झालेली आहे, रिएक्शन यांच्यामध्ये झालेली आहे. रिएक्शन टेक प्लेस बिटवीन these two substances, that is the carbon and oxygen. Okay, and then CO2. What is the CO2 is the product. मग हा CO2 काय आहे, तर हे उत्पादित आहे, हे हा प्रॉडक्ट आहे. मग लक्षात ठेवा, रिएक्टंट मी तुम्हाला सांगितले, रिएक्टंट कोण कोण आहे, C आणि O, म्हणजे कार्बन आणि ऑक्सिजन, these are the reactant and CO2 is the product. Okay, these two concepts, that is the reactant and product. Okay, now आता आपल्याला पुढे बघायचं आहे वर्ड इक्वेशन आणि केमिकल इक्वेशन. मग what is mean by the word equation and what is mean by the chemical equation? When the reaction takes place between these two substances, when we can use the word forms of the chemicals, word forms of the elements, word forms of the compound, and this is the word form representation. It is called as the word equation. म्हणजे आपण रासायनिक अभिक्रिया लिहिताना कधी-कधी शब्दांचा वापर करतो. ओके, त्याला शाब्दिक समीकरण म्हणतात. आता उदाहरणार्थ याचं उदाहरण आपण घेऊ, म्हणजे काय, याचं जर मला वर्ड फॉर्म तयार करायचं, वर्ड इक्वेशन करायचं असेल तर मी कसं लिहिणार, सर कार्बन ओके प्लस ऑक्सिजन गिव्स आउट कार्बन डायऑक्साइड. ओके, म्हणजे कार्बन ऑक्सिजन गिव्स आउट कार्बन डायऑक्साइड. ओके, इट इज कॉल्ड एज द वर्ड इक्वेशन. याला आपण म्हणणार आहोत शाब्दिक समीकरण. ओके, मग शाब्दिक समीकरणामध्ये साधी कन्सेप्ट आहे का, वर्ड इक्वेशन मध्ये आपण कुठलेही त्यांचे मॉलिक्युलर फॉर्म्युला यूज न करता, वी कॅन नॉट यूज द मॉलिक्युलर फॉर्म्युलाज ऑफ एलिमेंट और कंपाउंड्स. ओके, वी कॅन यूज द वर्ड्स and these words representations. Okay, the wordly representation is called as the word equation. आणि मग शब्द स्वरूपात जे आपण मांडणार आहोत त्याला आपण म्हणायचं शाब्दिक समीकरण. ओके, त्याला वर्ड इक्वेशन असं म्हटलेलं आहे. मग केमिकल इक्वेशन म्हणजे काय, when we can use the molecular formulas, we can use the symbols of the element for the represent the equation, it is called as the केमिकल इक्वेशन. म्हणजेच आपण ज्या वेळेला रासायनिक समीकरण लिहिताना त्याच्यामध्ये मॉलिक्युलचा आपण वापर करतो किंवा त्यांच्या सिंबल्सचा वापर करतो, मग ते जे काही रिप्रेझेंटेशन असतं या डायग्रामॅटिकली रिप्रेझेंटेशनला, या स्कीमॅटिक्सला आपण केमिकल इक्वेशन्स म्हणतो. आपण दुसरे एक्झाम्पल आपण बघूया. ओके, म्हणजे तुम्हाला अजून लक्षात येईल. मग समजा आपण दुसरं एक्झाम्पल घेतलं, हायड्रोजन प्लस क्लोरीन. ओके, गिव्स आउट HCl. ओके, म्हणजे याच्यामध्ये हायड्रोजन आणि क्लोरीन कोण झाले, रिएक्टंट. हायड्रोजन आणि क्लोरीन कोण झालं, रिएक्टंट. ओके, आणि HCl कोण झाला, प्रोडक्ट. म्हणजे HCl आता हे आपण लिहिलेले हे मॉलिक्युलर फॉर्मॅट मध्ये लिहिले, त्यांचे सिंबल्स वापरून आपण लिहिले, ते मॉलिक्युलर फॉर्म्युला वापरून लिहिलेलं आहे, म्हणून याला म्हणायचं केमिकल इक्वेशन. ओके, यू गॉट इट, द वर्ड इक्वेशन अँड केमिकल इक्वेशन्स. तुम्हाला रासायनिक समीकरण आणि शाब्दिक समीकरण याच्यातला फरक समजलेला आहे. आपण काय काय बघितलंय, रिएक्टंट आणि प्रोडक्ट म्हणजे काय, त्यांच्या डेफिनेशन्स आपण बघितलेले आहेत. त्याचबरोबर केमिकल इक्वेशन्स, ओके, रासायनिक समीकरण म्हणजे काय, त्याच्यानंतर शाब्दिक समीकरण वर्ड इक्वेशन म्हणजे काय, हे आपण बघितलेलं आहे. आता आपण जातो आहे पुढचा अजून एक महत्त्वाचा मुद्दा. मग काय काय आहे ते बघूया. ठीक आहे, आता आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा आहे आपला रूल्स फॉर रायटिंग केमिकल इक्वेशन. रासायनिक समीकरण लिहिताना कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे. पहिला नियम आहे, वी शुड ऑलवेज राइट the reactant in LHS and product on RHS. लक्षात ठेवा, रासायनिक समीकरण लिहिताना जे रिएक्टंट असतात हे नेहमी लेफ्ट हँड साइडला लिहिले जातात आणि जे प्रॉडक्ट असतात
हे राईट हँड साइडला लिहिले जातात. आता उदाहरणार्थ ZnSO4 म्हणजे कॉपर सल्फेट इज रिएक्ट विथ झिंक सल्फेट इज रिएक्ट विथ कॉपर, then gives out CuSO4 plus zinc. In this reaction, ZnSO4, that is the zinc sulfate and copper are the reactant and copper sulfate and zinc are the product. म्हणून बघा आपण बघितलंय का जे रिएक्टंट असतात, जे अभिक्रियाकारक असतात ते LHS ला म्हणजे लेफ्ट हँड साइडला लिहिले जातात. बरोबर आहे. आणि जे RHS असतात ते राईट हँड साइडला लिहिले जातात, उजव्या बाजूला लिहिले जातात. तर आपण बघितलं की याच्यामध्ये झिंक सल्फेट आणि कॉपर हे रिएक्टंट आहे, अभिक्रियाकारक आहे आणि कॉपर सल्फेट आणि झिंक हे जे काय आहे हे प्रॉडक्ट आहेत. आता आपल्याला पुढचा नियम बघायचा आहे. वी कॅन यूज द प्लस साइन. ओके, वी कॅन यूज द प्लस साइन. ओके, आता आपल्याला अधिकचं चिन्ह आपण वापरतो कशासाठी? द लिंकेज बिटवीन दीज टू सबस्टन्सेस. त्या दोन पदार्थांमध्ये काय लिंक आहे किंवा रिएक्शन कोणामध्ये घडते आहे हे जर आपल्याला दाखवायचं असेल तर याच्यासाठी आपल्याला हे प्लस साइन वापरायचं आहे. देन ऑल्सो वी कॅन यूज द एरो. लक्षात ठेवा आपण एरो सुद्धा दाखवत असतो. मग एरो काय दाखवतो? एरो शोज द डायरेक्शन ऑफ केमिकल रिएक्शन. रासायनिक अभिक्रियेची दिशा दाखविण्यासाठी या एरोचा वापर केला जातो. म्हणजे मग ही एरो जो काय की कोणत्या डायरेक्शननी रिएक्शन चाललेली आहे. ओके, आपल्याला माहिती की रिएक्शन टेक प्लेस बिटवीन रिएक्टंट अँड प्रोडक्ट. ओके, रिएक्टंट झाल्यानंतर प्रोडक्ट काय होतं आणि म्हणून हे वापरलं जातं. ओके, मी सांगितलं प्लस साइन आपण वापरत आहोत. तो प्लस साइन आपल्याला का वापरायचं आहे तर प्लस साइन हे त्यांच्यामध्ये असणारी लिंक, त्यांच्यामध्ये काय संबंध आहे किंवा रिएक्शन कोणामध्ये घडते. रिएक्शन टेक प्लेस बिटवीन इन विच टू सबस्टन्सेस, इन विच टू एलिमेंट, इन विच टू कंपाउंड्स. कोणत्या दोन कंपाउंड्स मध्ये रिएक्शन घडते यांच्यामध्ये जर लिंकेज आपल्याला दाखवायचं असेल लिंक तर आपण प्लस साइन वापरतो. आणि मग एरो आपण दाखवतो. एरो काय शोज करतो? एरो शोज द डायरेक्शन ऑफ केमिकल रिएक्शन. ठीक, नेक्स्ट पॉइंट. ओके, वी कॅन यूज द सम वर्ड्स या सम लेटर्स. कधी कधी आपण काय करत असतो की काही सबस्टन्स, काही वर्ड्स आपण यूज करत असतो, काही लेटर्स आपण यूज करतो. मग ते वर्ड्स काय दाखवतात तर ते वर्ड्स आपल्याला स्टेट ऑफ मॅटर, स्टेट ऑफ त्या पदार्थाची अवस्था दाखवत असते. आता उदाहरणार्थ CuSO4 आपण घेतो. मग CuSO4 च्या खाली मी समजा या ठिकाणी AQ लिहिलं. ओके, इथं मी कॉपरचं इथं S लिहिलं. ओके, परत मी इथं AQ लिहिलं आणि इथं मी S लिहिलं. ओके, म्हणजे काय? AQ म्हणजे काय की तो सबस्टन्स ऍक्वियस मीडियम मध्ये म्हणजेच द्रव स्वरूपामध्ये आहे. ओके, S फॉर सॉलिड आणि कधी कधी G लिहिलेला असतो. ओके, G फॉर गॅसियस. मग लक्षात ठेवा सम chemically symbols we can use when we should write the chemical reaction, and these chemically symbols are denoted the state of substance. त्या पदार्थाची ती अवस्था दाखवतात. मग AQ म्हणजेच काय? लिक्विड अवस्थेमध्ये, द्रव अवस्थेमध्ये तो पदार्थ. त्याचबरोबर S म्हणजे सॉलिड स्टेटला तो आहे. बरोबर आहे. त्याचबरोबर G म्हणजे तो गॅसियस स्टेटला सुद्धा तो आहे असं आपल्या ठिकाणी दाखवला जातो. ओके, पुढे त्यांनी पुढचा नियम सांगितलेला आहे का कधी कधी आपण रिएक्शनच्या ठिकाणी एरोचा सुद्धा आपण वापर करतो. म्हणजे एरोचा वापर करताना तो वरच्या दिशेने एरो असतो किंवा खालच्या दिशेने एरो असतो. ओके, मग आता आपण तुमच्या स्क्रीनवरती बघा मी तुम्हाला एक रिएक्शन दाखवतो आहे. रिएक्शन तुम्हाला दिसते आहे. कॅल्शियम कार्बोनेट इज रिएक्ट. ओके, ठीक आहे, रिएक्ट नाही, कॅल्शियम कार्बोनेटची अभिक्रिया झालेली आहे आणि कॅल्शियम कार्बोनेटच्या अभिक्रियेमध्ये कॅल्शियम ऑक्साईड आणि CO2 आपल्याला दिसतो आहे. बरोबर आहे. मग याच्यामध्ये जर आपण ही रिएक्शन बघितली तर आपल्याला त्या बाणाच्या वरती एक त्रिकोण दिसतो आहे. बरोबर आहे. या बाणाच्या वरती त्रिकोण दिसतो आहे याचा अर्थ काय आहे? हीट इज युटिलाइज्ड फॉर दिस रिएक्शन. ह्या अभिक्रियेमध्ये उष्णता वापरली गेलेली आहे. उष्णतेची गरज या अभिक्रियेमध्ये आपल्याला लागलेली आहे. किंवा पुढे आपल्याला दिसते की वरच्या दिशेने आपल्याला बाण दाखवलेला आहे.
बरोबर आहे. मग वरच्या दिशेने बाण दाखवलेला आहे म्हणजे दिस रिएक्शन इज द अपवर्ड डायरेक्शन, वरच्या दिशेने ती रिएक्शन जाते आहे. किंवा गॅस इज लिबरेटेड, त्या अभिक्रियेमध्ये वायू बाहेर पडलेला आहे. आणि बघा हा जो बाण आहे आपल्याला रिएक्शन मध्ये दिसतोय की CO2 च्या पुढेच तो बाण दाखवलेला आहे. म्हणजे ही रिएक्शन ज्या वेळेला झाली त्यावेळेला याच्यातून CO2 गॅस बाहेर पडलेला आहे, म्हणून हा बाण वरच्या दिशेने दाखवलेला आहे. किंवा कधी कधी बाण खालच्या दिशेने दाखवलेला असतो. मग याचा अर्थ काय असतो, गॅस इज इव्हॉल्व्ड इन दिस रिएक्शन, या अभिक्रियेमध्ये गॅस डिझॉल्व्ह झालेला आहे, गॅस इव्हॉल्व्ह झालेला आहे असं ठिकाणी दाखवलेलं असतं. मग लक्षात ठेवा की तुम्हाला सांगितलं की जेव्हा बाण दिलेला आहे आणि बाणाच्या वरती जे त्रिकोण दाखवलेला असतो त्याला डेल्टा असं म्हणतात. आपण ते पुढे बघणारच, बरोबर आहे. डेल्टा काय काम करतं, इज डिनोट्स द हीट इज युटिलाइज्ड इन दिस रिएक्शन, या अभिक्रियेमध्ये उष्णता वापरली गेलेली आहे. ओके, असा त्याचा अर्थ आहे. वरच्या दिशेने बाण असेल तर गॅस इज इव्हॉल्व्ड, त्याच्यातून वायू बाहेर पडलेला आहे, बरोबर आहे. पुढे जर आपल्याला दिलेलं असेल खालच्या दिशेने असेल तर याच्यामध्ये गॅस बाहेर पडलेला आहे असं आपल्याला लक्षात येईल. चला आता आपण पुढे जाऊ. ओके, आता पुढचा रूल आपण बघतो. कधी कधी काय होतं का नेसेसरी कंडिशन्स त्या ठिकाणी डिनोट केल्या जातात. सॉरी, पण या नेसेसरी कंडिशन्स काय आहे की टेम्परेचर त्याच्यामध्ये यूज केलेला आहे का, त्याच्यामध्ये प्रेशर कोणता आहे किंवा त्याच्यामध्ये कॅटॅलिस्ट यूज केलेला आहे का, या गोष्टी दाखवण्यासाठी बऱ्याच वेळेला these substances are right on the above the arrow. ओके, म्हणजे रासायनिक अभिक्रियेच्या जो आपण बाण दाखवलेला आहे या बाणाच्या वरती या सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात. मग आता उदाहरणार्थ आपण ही रिएक्शन बघितली, व्हेजिटेबल ऑइलची आपण रिएक्शन बघितली. व्हेजिटेबल ऑइल बघा या ठिकाणी L लिहिलेला आहे म्हणजे ती लिक्विड स्टेटला आहे, बरोबर. H2 गॅसियस स्टेटला आहे. is react with H2 gives a वनस्पती घी, this gives out a solid liquid. बघा मी मगाशी सांगितलं होतं की स्टेट दाखवले जातात L फॉर लिक्विड, G फॉर गॅसियस, S फॉर सॉलिड आणि AQ फॉर aqueous, म्हणजे इट इज अ फॉर्म ऑफ लिक्विड बेस सबस्टन्स. मग आता बघा या ठिकाणी टेम्परेचर युटिलाइज झालेलं आहे. मग वरती बाणाच्या वरती दाखवले 60 डिग्री सेल्सिअस. ओके, म्हणजे टेम्परेचर किती आहे या रिएक्शन होण्यासाठी, the temperature is utilized for the reaction take place between vegetable oil and hydrogen, that is the 60 degrees Celsius. Okay, and nickel is the catalyst is used. Nickel catalyst वापरलेला आहे. म्हणजे आपल्याला दिसते की मी सांगितलं की रिएक्शनच्या वरती अभिक्रियेच्या बाणाच्या वरती ते लिहिलं जातं, बरोबर आहे. मग या अभिक्रियेमध्ये आपल्याला बघता येतं आहे. नेक्स्ट रूल असा आहे, sometimes the special informations we also denote the in the chemical reaction. काही वेळेला विशिष्ट प्रकारच्या माहिती सुद्धा या रासायनिक अभिक्रियेमध्ये डिनोट केल्या जातात. मग विशिष्ट प्रकारचे स्पेशल इन्फॉर्मेशन म्हणजे काय, द कॉन्सन्ट्रेटेड ऑफ द ऍसिड अँड डायल्युशन ऑफ द ऍसिड. मग ते ऍसिड ते लिहिताना ते ऍसिड कॉन्सन्ट्रेटेड स्टेटवर आहे का डायल्यूट स्टेटवर आहे हे सुद्धा आपल्याला लिहावं लागतं. मग आपण अभिक्रिया बघूया. आपल्याला अभिक्रिया दिलेली आहे, कॉपर इज ट्रीटेड विथ ओके नायट्रिक ऍसिड गिव्स आउट कॉपर नायट्रेट प्लस नायट्रोजन ऑक्साइड प्लस H2. मग या ठिकाणी आपण नायट्रिक ऍसिड HNO3 च्या खाली डायल्यूट शब्द लिहिलेला, म्हणजे या अभिक्रियेमध्ये वापरलं जाणारं ऍसिड हे आपल्याला डायल्यूट स्टेटला घ्यायचं आहे. मग आता डायल्युशन करणं म्हणजे काय की ऍसिड कॉन्सन्ट्रेटेड आणि डायल्यूट अशा प्रकारचं. मग कॉन्सन्ट्रेटेड ऍसिड मध्ये काही प्रपोर्शन मध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये वॉटर ऍड करून त्याचं कॉन्सन्ट्रेशन त्याची सहती ही कमी केली जाते. काही अभिक्रिया अशा असतात की त्या करण्यासाठी ते कॉन्सन्ट्रेटेड स्टेटलाच घ्यावं लागतं किंवा कधी कधी ते डायल्यूट स्टेटला सुद्धा आपल्याला घ्यावं लागतं. ओके, मग पुढची अभिक्रिया, कॉपर इज ट्रीटेड विथ नायट्रिक ऍसिड गिव्स आउट कॉपर नायट्रेट प्लस नायट्रोजन डायऑक्साइड प्लस H2O. मग याच्यामध्ये आता आपण लिहिलेले की या ठिकाणी नायट्रिक ऍसिड हे कॉन्सन्ट्रेटेड घेतलेले ते सहंत आहे आणि या ठिकाणी HNO3 वरच्या अभिक्रियेमध्ये ते डायल्यूट स्टेट. या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपण पदार्थाचा स्टेट मेन्शन केलेला आहे, सॉलिड आहे, ऍक्वियस आहे, परत ऍक्वियस आहे, गॅसियस आहे, लिक्विड आहे. इथं पण हे लिक्विड, गॅसियस, ऍक्वियस, म्हणजे या सगळ्या नियमांचा आपल्याला विचार करायचा.
मग आपण थोडक्यात एकदा बघूया. पहिल्यांदा आपण बघितलं होतं की LHS ला रिएक्टंट लिहायचे, RHS ला प्रोडक्ट लिहायचे, डाव्या बाजूला अभिक्रियाकारक, उजव्या बाजूला उत्पादित. त्याचबरोबर तर दोन पदार्थांमध्ये जर आपल्याला काही लिंक आहे, त्यांच्यामध्ये संबंध आहे, अभिक्रिया त्यांच्यामध्ये घडते आहे हे दाखवायचं असेल तर आपण प्लसचं साइन वापरतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर रिएक्टंट आणि प्रोडक्ट मध्ये आपण एरो वापरतो. एरो काय दाखवते तर त्या रासायनिक अभिक्रियेची दिशा दाखवते. कधी कधी आपण वरच्या दिशेने बाण दाखवतो, म्हणजे गॅस त्याच्यातनं बाहेर पडलेला आहे, म्हणजेच की अपवर्ड डायरेक्शनची रिएक्शन आहे. वरच्या बाजूने होणारी रिएक्शनची दिशा आहे, खालच्या बाजूने असेल त्याची डाऊनवर्ड रिएक्शन आहे, म्हणजे तो गॅस डिझॉल्व्ह होतोय, रिव्हॉल्व्ह होतोय, बाहेर पडतोय. असंही आपण त्या ठिकाणी आपल्याला पाण्यात दाखवतो, असं आपल्याला या ठिकाणी दाखवतात. त्याच्यानंतर आपण बघितलं स्पेशल स्टेट मेन्शन केले जातात, सॉलिड, लिक्विड, गॅसेस, एक्वियस. त्याचबरोबर स्पेशल इन्फॉर्मेशन असते, आपण बघितलं कॅटलिस्ट असतील, टेम्परेचर असेल, प्रेशर असेल, जर त्या अभिक्रियेमध्ये वापरलेलं असेल ते एका बाणाच्या वरती किंवा खाली लिहिलं जातं, बरोबर आहे. त्याचबरोबर कधी कधी बाणाच्या वरती एक ट्रायंगल दाखवला जातो, त्रिकोण दाखवला जातो. मग हा त्रिकोण काय दाखवतो तर त्याच्यामध्ये उष्णता वापरली गेलेली आहे. आणि स्पेशल केसेस मध्ये डायल्युशन किंवा कॉन्सन्ट्रेटेड ऑफ द सबस्टन्सेस हे सगळं दाखवलं जातं. जी एवढ्या सगळ्या गोष्टी आज आपण बघितलेल्या आहेत. ओके, तर आपण परत एकदा तुम्हाला सांगते, आज आपण सगळ्यात अगोदर बघितलंय फिजिकल आणि केमिकल चेंज काय असतं ते बघितलं. त्याच्यानंतर केमिकल इक्वेशन, रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय त्याची व्याख्या आपण बघितली. पुढे जाऊन मुलांना आपण बघितलं का वर्ड इक्वेशन, शाब्दिक समीकरण म्हणजे काय, केमिकल इक्वेशन म्हणजे काय ते आपण बघितलं. नंतर रासायनिक समीकरणाची व्याख्या बघितली, रिएक्टंट म्हणजे काय, प्रोडक्ट म्हणजे काय हेही आपण बघितलं. आणि रूल्स फॉर रायटिंग द केमिकल इक्वेशन या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आय होप ऑल थिंग्स यू गेटिंग द बेटर अंडरस्टँड. तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित काळजीपूर्वक समजलेल्या असतील. हे सगळं व्यवस्थित तुम्ही बघा, याच्यातले सगळे महत्त्वाचे पॉइंट्स तुम्ही हे लिहून काढायचे आहेत. ओके, आता आपण इथंच थांबणार आहोत. आजचा व्हिडिओ आपण इथं थांबतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टाइप्स ऑफ केमिकल रिएक्शन याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. त्याच्यावरती आपला हा व्हिडिओ असणार आहे. बॅलन्सिंग केमिकल इक्वेशनचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे, तो तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. ओके, सो वी विल स्टॉप हियर. थँक यू व्हेरी मच. जय हिंद.